गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. नमस्कार, कोकणचा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कणकवलीतील व्यापाऱ्यांच्या महासेलला मोठी गर्दी होत आहे. आजचा हा तिसरा दिवस आहे. 3 दिवस होऊन गेले आहेत आणि आपण पाहत आहोत की ग्राहकांची देखील या सेलमुळे चांदी झालेली आहे. कारण ग्राहकांना कमी पैशामध्ये हा चांगल्या पद्धतीचा माल मिळत आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ही जी गर्दी आहे आपण पाहतो की जी रांग लागलेली आहे ती बिलासाठी आहे. ही जी रांग नेहमीच आजचा हा तिसरा चौथा 31 तारखेपासून हा सेल सुरू झालेला आहे. आज 2 तारीख आहे आणि हा तिसऱ्या दिवशी ही एवढी गर्दी पाहता खूप व्यापाऱ्यांना देखील उत्साह आहे. काम करण्यामध्ये व्यापाऱ्यांमध्ये उत्साह आहे. बिल घेण्यासाठी देखील व्यापारी इथे घेत आहेत. त्यांना देखील वेळ पुरत नाही आहे. अशा पद्धतीचे नियोजन आहे. आपण जे बघतो ग्राहक आहेत ते सर्व जे ग्राहक आहेत ते हे नियोजन करत आहेत. आळे साहेब, आज खूप गर्दी आहे. तिसरा दिवस आहे तरी देखील गर्दी आहे मोठी. काय सांगताय? काम करून करून संपत नाहीये. काम म्हणजे व्यापार करून करून संपत नाहीये. सुरुवातीपासून सुरू केल्यानंतर ग्राहकांचा इतका प्रचंड अलर्ट रिस्पॉन्स आहे की आमचा रोजच्या रोज माल उतरतो. आणि मी मागे सांगितलं तसंच की कणकवलीतल्या सगळ्या कापड व्यापाऱ्यांचा एक्सलन्स पणाला लावून आम्ही माल आणतोय. दर दिवशी येणाऱ्या मालामध्ये आमचा रोज तुम्ही येऊन बघत असता. तर मी आज तुम्ही मुद्दाम बघा कालच्यापेक्षा आजच्या व्हरायटीत किती फरक आहे. हेच आहे, हे दिन ब दिन बढ़ते जाने वाला आहे. तुम्ही नेहमी या सेलसाठी खूप मेहनत घेताय आणि आपण पाहिलं की ही गर्दी आज तिसरा दिवस आहे तरी गर्दी आहे. काय सांगाल? हे आमच्या या सगळ्या मॅनेजमेंटचं यश आहे. पण ह्या मॅनेजमेंटमुळे कणकवलीकरांची चांदी झालेली आहे. कणकवलीकरांच्या ग्राहकांची चांदी व्हावी हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यानंतर त्यांना योग्य प्रकारचा माल मिळावा आणि योग्य दरात मिळावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्याचं हे सगळं बोलकं उदाहरण आहे. ही जी गर्दी, हे जे काय जी चाललेली आहे, ही जी काय म्हणतात ती दिवाळी ती दिसते आहे. जो माल इथे उपस्थित आहे म्हणजे तो टॉवेल असेल, ब्लँकेट असेल, त्याच्या पद्धती काय सांगतात? त्या मालाच्या बद्दल दर्जाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं आम्ही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. त्यानंतर आम्ही सेल हा कॉम्पिटिशन आमचा हिशोब नाही आहे. आम्हाला फक्त ग्राहकांना चांगला माल द्यायचा आहे आणि ग्राहक आमच्यावर खुश नाही, कारण आमचा तो पिंडच नाही. म्हणजे ग्राहकांना हलका द्यायचा म्हणून आम्ही स्वस्त द्यायचा म्हणून आम्ही हलका पसंतच करू शकणार नाही. इथे स्टँडर्डचा फरक पडतो. व्यापाऱ्याच्या स्टँडर्डचा जो फरक असतो तो कृपया स्थानिक लोकांनी लक्षात घ्यावा अशी विनंती. हे सांगितलं की सेलचा माल स्वस्त असला म्हणून हलका असतो, पण इथे जे व्यापाऱ्यांनी सेल भरवला आहे तो माल हलका नाही आहे, स्वस्त असला तरी. त्यामुळे जे ग्राहक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणार. ही जी रांग आहे ती आपण पाहतो की कशा पद्धतीने ही रांग लागलेली आहे. आमच्या कॅमेरामॅनने सांगू तो ही रांग त्यांनी दाखवावी. तुम्ही काय खरेदी केलं होतं? काय सांगितलं? 2-3 साड्या. कसा माल आहे आणि किती? 500ची आणि 350. कशा पद्धतीचा माल आहे? चांगला आहे? हो. कुठून आला तुम्ही? आम्ही फोंडा गोंसरी. हे एवढं लांबून देखील आणल्यात तरी त्यांनी सांगितलं की चांगल्या पद्धतीचं. मॅडम, तुम्ही महिला वर्गाने मोठी खरेदी केली आहे, काय सांगता? नाही, छान आहे माल, सगळा चांगला आहे. कोणकोणत्या वस्तू तुम्ही खरेदी केल्या? नाही, साड्या खरेदी केल्या आम्ही. हो. अन्य काही वस्तू आणि आहेत? काय अन्य देखील वस्तू आहेत या सेलमध्ये? काय नाही, सगळ्या वस्तू छान आहेत. ही एवढा मोठा हा जो घेऊन जात आहे, काय सांगताय कशा पद्धतीचं आहे? सेलमध्ये माल कसा आहे? चांगला आहे सेलमध्ये माल. चांगला वाटतं? होय बरं वाटतं. बरं आहे. निश्चितच आपण पाहतो की एवढा मोठा गट्टा आहे ते घेऊन जात आहेत. सेलमध्ये चांगल्या प्रकारचा माल आहे असं त्यांनी सांगितलं आणि व्यापाऱ्यांनी देखील सांगितलं आहे माल चांगला आहे, चांगल्या दर्जाचा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचं हे नियोजन आहे. आणि अशा पद्धतीचं ज्या प्रतिक्रिया देखील बोलक्या मिळत आहेत आपल्याला. आपण ही जी गर्दी आहे, बिलाला गर्दी आहे ती दाखवत आहोत. हे ब्लँकेट आहेत ते सर्वजण ब्लँकेटसाठी प्रत्येकाने गर्दी केलेली आहे. ह्या ब्लँकेटच्या बघतोय आपण प्रत्येकाने
ब्लँकेटसाठी मोठी खरेदी केली आहे. मॅडम, काय खरेदी केली आहे, काय सांगता? गर्दी आहे सेलला, काय सांगता? काही महिला आहेत त्या बोलण्याचा नाही. मॅडम, आज मोठ्या प्रमाणात ब्लँकेट खरेदी केली आहे, काय सांगता? हाय चांगले आहेत. चांगले आहे. काय quality आहे? कमी रेट मध्ये मिळत आहेत म्हणून गर्दी आहे. व्यापाऱ्यांनी हा सेल लावला त्यामुळे कणकवलीकरांची चालू झाली. होय चालेल निश्चितच. निश्चित. कणकवलीतील व्यापाऱ्यांनी सेल लावला आणि आपली सर्व कणकवली समस्त कणकवलीकरांची चांदी झाली अशा बोलक्या प्रत्येक. काय घेतलं तुम्ही आज, काय खरेदी केलं? मी ब्लँकेट खरेदी केली. ब्लँकेट खरेदी केलं. कसं आहे, काय सांगता? हा स्वस्त आहे. हो स्वस्त आहे. खूप गर्दी देखील आहे. हा, खूप अफाट गर्दी आहे. अफाट गर्दी. हो अफाट गर्दी. अफाट गर्दीमध्ये ही खरेदी कणकवलीकर करत आहेत आणि सर्व जे ग्राहक आहेत ते देखील इथे येत आहेत. त्यांना व्यापाराने गर्दी आवरत नाही आहे, कारण येथे ज्या मिळणाऱ्या साड्या असतील, त्यानंतर ड्रेस मटेरियल, ज्या ब्लँकेट असतील, टॉवेल असतील, वर्कर असतील किंवा अन्य गाऊन वगैरे ज्या साहित्य आहे त्या महिला वर्गाने त्याला उचलून धरलं आहे. खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. ही आपण एकंदरीत इथे पाहत आहोत की बऱ्याच महिला इथे ज्या खरेदी करण्यासाठी आहे. ही साडी जी आहे प्रिंटेड ती 180 रुपये साडी, त्याची जी किंमत आहे ती 180 रुपये आहे. आपण हेच महत्त्वाचं आहे. आपण ज्या पद्धतीने हे सगळं नियोजन पाहतात. तुम्ही खरेदी करण्यासाठी आला, काय सांगताय? खरेदी करण्यासाठी महिला आल्या आहेत, बहुसंख्य महिला ह्या खरेदी करण्यासाठी आलेल्या आहेत, पुरुष मंडळी देखील. आजी, तुम्ही काय काय घेतलं खरेदी करता, काय काय घेतलं? काय नाही आहे सुन आहे. हे काय पुसणी घेतलेत किती रुपये? 200 रुपये. किती घेतलं? 6. 6. काय खरेदी केली आज? काय खरेदी? मी आताच आलो, खरेदी नाही केली. काही महिला आहे आत्ताच आल्या आहेत, बघतायत. गर्दी असल्यामुळे त्यांना पाहायला देखील मिळालं नाहीये, पण बहुसंख्य आता आपण ही गर्दी पाहतो आहोत की मोठी आहे इथे. जे काय आहे हे? साड्या आहेत सावर साड्या आहेत. काय किंमत आहे? 450 दोन आहे 2 पीस 450 ला 2 साड्या. जरा उघडून दाखवत आहे कशी क्वालिटी आहे, काय? कॉटन येतात सहावारी साड्या आहेत. सहावारी साड्या. हो. सहावारी साड्या आहेत आणि या किती रुपयाला म्हटलात? 450 ला 2 सहावारी साड्या येथे ज्या येत आहेत. आणि तशाच पद्धतीने कॉटनचे जे टॉवेल आहेत ते देखील इथे उपलब्ध आहे. 100 ला 3 असे हे टॉवेल आहेत आणि त्याची देखील क्वालिटी ही चांगल्या दर्जाची आहे. आणि आपण जे पाहिलं की आपण घरामध्ये जे रोज कपडे धुण्यासाठी जे कपडे म्हणजे आपण आंघोळ केल्यानंतर आपण पुसण्यासाठी टॉवेल होतो ते बघा, टॉवेलचा दर्जा देखील चांगला आहे. म्हणजे अशा पद्धतीने आतमध्ये तर ते तुफान गर्दी आहे. म्हणजे बघायला गेलं तर जे आपण सगळेजण ब्लँकेटच खरेदी करतात. म्हणजे थंडीच्या जो येईल, ज्यावेळी थंडी येईल त्यावेळी हाच ब्लँकेट व्यापाऱ्यांकडचा प्रत्येकाला दिसेल, अशी ही परिस्थिती आपण पाहतो. की येथे जे हे ब्लँकेटचं जे पूर्ण कंपार्टमेंट आहे ते आता सगळं संपून गेलेलं आहे. आपण काही जे इथे खरेदी करणारे नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की बाबा कशा पद्धतीचा माल आहे, काय सांगतात बघूया. काही ग्राहकांना विचारतो आपण. तुम्ही काय खरेदी केलं, काय सांगताय? साड्या केल्या खरेदी, परकर केले खरेदी. कसं वाटलं खरेदी करताना? मस्त वाटलं. ब्लँकेट देखील बघताय? आता घ्यायचे आहे घ्यायचं आहे. हो. बहुसंख्य सगळ्यांनी ब्लँकेटच खरेदी केले आहेत, बघितले आता. बाकी अन्य काही वस्तू कशा आहेत, काय सांगता? बहुतेक साड्याच बघितल्या, आणखी हे परकर वगैरे बघितले, बाकी नाही. आता इथे आले मी. पुरुष वर्गाकडून साठी काय तुम्ही काय केलं खरेदी? काय नाही पुरुष वर्गाला नाही घेतलं. नाही, बाकी आम्ही काही घेतलेलं नाही, पण आम्ही साड्या जास्त करून घेतल्या. तर आम्हाला म्हणजे त्या जरा व्हरायटी वगैरे बऱ्या वाटल्या त्या साड्यांच्या. व्यापाऱ्यांनी हा सेल लावलाय त्यामुळे आणि आपला स्थानिक व्यापारी जो आहे ना, त्या स्थानिक व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी मिळून हा सेल लावला, हे एक आनंदाची गोष्ट आहे. आणि उलट आम्हाला हे खूप बरं वाटलं या सगळ्यांनी. म्हणजे प्रत्येक दुकानामध्ये त्यांच्या जाऊन घेण्यापेक्षा या महासेलमध्ये हे घेतलेलं आम्हाला जरा बरं वाटलं. आणि जरा रिटेलमध्ये जरा दर बरे वाटले आणि क्वालिटी पण आम्हाला चांगली वाटली त्यांची. क्वालिटी पण चांगली मिळाली आणि व्यापाऱ्यांनी हा महासेल लागला त्याबद्दल आम्हाला खूप बरं वाटलं, असे इथे स्थानिक आता ग्राहक म्हणतात. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन ह्या स्थानिक व्यापाऱ्यांनी केलेलं एकंदरीत आपल्याला हे दिसत आहे. आणि महिला वर्गाचा जास्त प्रतिसाद इथे मिळालेला आहे. मोठी उशी आहे ती 90 रुपयाला एक आहे. सियारामचा जो सेट आहे हा 600 रुपये आहे. म्हणजे शर्ट आणि पॅन्ट हे दोन सेट किती? 600 रुपये सियारामचे. हे आपण पाहतो की हे 2 सेट आहे सियारामचे, ते 600 रुपयाला 2 आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचं हे
व्यापाऱ्यांच्या सेलचं नियोजन आणि पुरुष वर्गासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळं जे नियोजन आहे, पण आपण सर्व जे लाईव्ह दृश्य आहे ते आपल्या कोकण साथ हा त्याची बाजारात किंमत, परंतु या दरात ही योग्य आहे. 1,000 रुपयाला 1,000 रुपयाला ही योग्य आहे. शालू आहे, रिच पल्लू आणि मोठी बॉर्डर, मीना वर्क ऑल ओव्हर. या दरात ही योग्य आहे. गिरायकांना स्वस्त देणे हाच आमचा हेतू आहे. बाजारातले हा अशा पद्धतीचं हे शालू आपण बघितलं ते 1,000 रुपयाला. आणि अशा पद्धतीच्या खूप वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या असतील, परकर असतील, त्यानंतर गाऊन असतील, पुरुषांसाठी ड्रेस मटेरियल असेल, शर्ट आणि पॅन्ट असेल, त्यानंतर टॉवेल आहे, ब्लँकेट आहेत आणि चादरी देखील आहेत. आणि हा सर्व माल आता खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि चांगल्या दर्जाचा आहे असंच या येथील व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे खूप उत्स्फूर्त प्रतिसाद येथे या व्यापाऱ्यांच्या सेलला मिळत आणि महासेलमुळे, या व्यापाऱ्यांच्या महासेलमुळे कणकवलीकरांची चांदी झाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.